हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी नाश्त्यामध्ये बनवलेले आहेत मेदूवडे। झटपट होणारे आणि कमी साहित्यामध्ये होणारे असे हे मेदूवडे आहेत। कोणीही केव्हाही बनवू शकेल, अगदी कमी साहित्यामध्ये आहेत। तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। यासाठी लागणार आहेत आपल्याला बटाटे। तर इथे मी कच्चे बटाटे घेतलेले आहेत, त्याची साल काढून घ्यायची आपल्याला आणि किसणीने किसून घ्यायचे। तर इथे मी किसल्याच्या नंतर पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत। आता आपल्याला घ्यायचा आहे रवा। तर या वाटीने मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे। तर हा कच्चा रवा इथे मी वापरलेला आहे। आणि आता आपण फोडणी करून घेऊया। तर पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचे, मोहरी आणि जिरे छान तडतडून घ्यायचे आणि हिंग घालून घ्यायचे। आणि थोडासा मेदूवड्याला तिखटपणा येण्यासाठी आपण यामध्ये हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत। इथे मी 2 मिरच्यांचा वापर केलेला आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या यामध्ये घालून घेऊ शकता। इथे तुम्ही आणखी देखील कांदा वगैरे ॲड करून घेऊ शकता, पण मी तसं काही ॲड केलेलं नाहीये। कमी साहित्यामध्ये करणार आहोत, त्यामुळे एवढंच साहित्य मी घालून घेणार आहे। आणि जेवढा आपण रवा घेतलेला आहे त्याच्या दुप्पट, म्हणजे 2 वाटी रवा घेतलेला आहे, तर 4 वाटी पाणी घालून घेतले आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे। आता आपल्याला जो आपण बटाटा किसून घेतला होता तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पूर्ण यातलं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि या पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे। तर पूर्णपणे बटाटा आपल्याला यामध्ये घालून घेतल्याच्या नंतर या पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे। तर साधारण 5 मिनिटानंतर या पाण्याला उकळी आलेली आहे। आता यामध्ये आपण जो रवा घेतलेला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे। तर रवा घालून झाल्याच्या नंतर आपल्याला झटपट ह्याला मिक्स करून घ्यायचे, कारण गरम पाण्यामध्ये रवा घातला की लगेच गुठळ्या होतात, त्यामुळे ही प्रोसेस फार झटपट करावी। तर छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला, गुठळ्या पूर्णपणे फोडतच मिक्स करायचे। मीडियम गॅसवर साधारण 5 मिनिटं आपल्याला ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। तर पूर्ण एकजीव होईपर्यंत याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। तर तुम्ही इथे पाहू शकता छान इथे मिक्स झालेलं आहे, म्हणजे आपल्याला अशा पद्धतीचंच मिश्रण हवं आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हे मिश्रण थोडंसं थंड करून घ्यायचं आहे। तर इथे थोडंफार थंड झाल्याच्या नंतर आपण याला हात मळून घ्यायचं आहे। तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे, म्हणजे ते चिकटणार नाही। तर मळून झाल्याच्या नंतर त्यातलं थोडंसं आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे। हाताला आपल्याला तेल लावूनच घ्यायचे, नाहीतर ते चिटकू शकतं। तर गोळा घेतला तरी पण त्यात काही थोड्याफार गुठळ्या असतील, त्या देखील आपल्याला फोडतच अशा पद्धतीने वडे थापून घ्यायचे। एवढीच काळजी घ्यायची की आपण ज्या गुठळ्या वगैरे झाल्या असतील त्या पूर्णपणे फोडल्याच्या नंतरच आपल्याला इथे वडे करून घ्यायचे। तर मस्त इथे आपले वडे तयार करून झालेले आहेत। इथे मी सगळे वडे तशाच पद्धतीने तयार केलेत। तर आपलं तेल देखील बऱ्यापैकी गरम झालेलं आहे। आता यामध्ये एक एक करून आपण आपले वडे सोडून घेऊयात। तर जेवढं तेल आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला इथे वडे सोडून घ्यायचे, अगदी जास्त देखील सोडायचे नाही आहेत। इथे मी 4 वडे सोडून घेतलेले आहेत। लगेच आपल्याला त्याला चमचा लावायचा नाही आहे, नाहीतर ते तुटण्याचे चान्सेस असतात। तर थोडाफार गोल्डन कलर आल्याच्या नंतरच आपल्याला त्याला पलटी करून घ्यायचे। तर इथे थोडाफार गोल्डन कलर आलेला आहे, मी पलटी करून घेतेय। दोन्ही साईडने आलटून पलटून आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत याला परतून घ्यायचे। तर अगदी कमी साहित्यामध्ये होणारे असे हे मेदूवडे आहेत। तर मस्त असे खरपूस इथे वडे तयार झालेले आहेत। कोणाला कळणार देखील नाही की हे रव्यापासून बनवलेले आहेत। तर खाण्यासाठी अगदी टेस्टी आहेत। हे वडे बनवण्यासाठी कोणत्याही पूर्वतयारीची गरज नाही आहे। तर कमी वेळेमध्ये बनणारे असे हे खमंग खुसखुशीत असे वडे आहेत। तर इथे गरमागरम असे वडे आपले तळून झालेले आहेत। तर दिसायला जितके छान दिसतात तितकेच खाण्यास देखील टेस्टी आहे। तर मस्त असे गरमागरम आणि खुसखुशीत आपले मेदूवडे तयार झालेले आहेत। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि अशा छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा। भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा। बाय।